बातमीपत्राचे प्रायोजक आहे साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, क्वालिटी एज्युकेशन वेरेवेर वी गो, ॲडमिशन सुरू। आज संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला। आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेनेचाच भगवा फडकणार असल्याचे भाऊसाहेब चौधरी यांनी येवल्यात सुतोवाच केले आहे। मात्र यावेळी महाविकास आघाडीचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील असे देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केले। दिनांक 28 फेब्रुवारी सोमवार रोजी येवला लासलगाव विधानसभा क्षेत्रातील शिवसेनेच्या नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीबद्दल जाहीर सत्कार समारंभ आसरा लॉन्स येथे आयोजित करण्यात आला होता। यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी पाहायला मिळेल की नाही असा प्रश्न पत्रकारांनी विचारल्यानंतर संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी यांनी सांगितले की आगामी निवडणुकांमध्ये नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद यामध्ये आम्ही भगवा फडकवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार असून महाविकास आघाडीचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील, मात्र जो आदेश देतील त्याचे आम्ही पालन करू असे भाऊसाहेब चौधरी यांनी सांगितले। या प्रसंगी येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख संभाजीराजे पवार यांनी आगामी नगरपालिका व पंचायत समितीमध्ये शिवसेनेचाच भगवा फडकेल असा शब्द उपस्थित पदाधिकाऱ्यांना व शिवसैनिकांना दिला। दरम्यान शिक्षक आमदार किशोर दराडे यांनीही आपल्या भाषणातून बोलताना सांगितले की आंदोलनामध्ये होणाऱ्या केसेसला घाबरू नका, ज्यांच्या नावावर केसेस दाखल नाही तो शिवसैनिकच नाही, यामुळे कोणत्याही केसेसला घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, शिवसेना तुमच्या पाठीशी आहे असे सांगून शिवसैनिकांचे मनोबल वाढवले। तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार नरेंद्र दराडे यांनी देखील आपल्या भाषणामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून येवला तालुक्यात मोठ्या प्रमाणावर निधी आणला आहे, बरीच कामे सुरू असून आणखी काही नवे कामे येत्या दिवसात सुरू होतील याची माहिती दिली। या सत्कार सोहळा दरम्यान युवासेना विस्तारक कुणाल दराडे यांच्यातर्फे नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा व विशाल भेट म्हणून देण्यात आली। या सत्कार सोहळ्याप्रसंगी शिवसेनेचे नाशिक ग्रामीण जिल्हा प्रमुख सुनील पाटील, आमदार नरेंद्र दराडे, किशोर दराडे, युवा नेते संभाजी पवार, ज्येष्ठ नेते किशोर सोनवणे, युवा सेना विस्तारक कुणाल दराडे, तालुका अध्यक्ष रतन बोरणारे, शहराध्यक्ष राजेंद्र लोणारी यांच्यासह लासलगाव विंचूर येथील सर्व प्रमुख शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक व युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। SK9 येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला। आताच आपण आता पाहिलं असेल की माननीय शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने आणि पर्यावरण मंत्री माननीय आदित्यजी ठाकरे साहेब आणि या विभागाचे नेते आदरणीय संजय राऊत साहेब यांच्या सूचनेनुसार संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पक्षांच्या आदेशाने काही नेमणुका झाल्या आहेत। त्यात येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या मागच्या आठवड्यात सामना वृत्तपत्रामधून नेमणुका झाल्या त्या सर्व शिवसैनिकांचा पदाधिकाऱ्यांचा आज या ठिकाणी जिल्हाप्रमुख असतील, दोन्ही आमचे आमदार आहेत, नरेंद्रभाऊ दराडे असतील, किशोरभाऊ दराडे असतील, विस्तारक असतील, कुणालभाऊ, संभाजीराजे पवार असतील, ह्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या लासलगाव येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये या पदाधिकाऱ्यांचा सत्कार होतो आहे आणि आज प्रचंड उत्साह ह्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे। आगामी विधानसभेची याच्या जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, पंचायत समितीच्या निवडणुका असेल, नगरपरिषदेच्या निवडणुका असेल, या सर्व निवडणुकांमध्ये शिवसेनेचा भगवा त्या ठिकाणी फडकल्याशिवाय राहणार नाही। आपण उल्लेख केला असेल महाविकास आघाडीचा, आता तरी आम्ही जी काही संपूर्ण जिल्ह्यामध्ये तयारी करतो आहे, संपूर्ण तयारी ही कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचा प्रत्येक क्षेत्राची नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचा भगवा झेंडा कसा फडकेल त्याची आम्ही तयारी करतो आहे। जे काही विकास आघाडी महाविकास आघाडी होईल नाही होईल हा आमचा अधिकाराचा विषय नाही आहे, जे पक्षप्रमुख आदेश देतील, जे या विभागाचे नेते आदेश देतील त्याप्रमाणे या ठिकाणी काम केलं जाईल। जय महाराष्ट्र। येवला लासलगाव मतदारसंघातील नूतन पदाधिकाऱ्यांचा आज सत्कार गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि त्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आमच्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय भाऊ चौधरी साहेब यांनी या ठिकाणी दर्शवली। अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, ज्याच्यामध्ये भाऊंनी आणि आमदार साहेबांनी, आदरणीय आमदार नरेंद्रजी दराडे असतील, आदरणीय आमदार किशोरभाऊ दराडे असतील, त्याचप्रमाणे येवला तालुक्याचे शिवसेनेचे नेते आदरणीय संभाजीराजे पवार असतील,
यांनी सर्वांनी या ठिकाणी सुंदर असं मार्गदर्शन केलं आणि प्रत्येक पदाधिकाऱ्यामध्ये एक नवीन उत्साह निर्माण करून केला, त्याबद्दल मी या सर्वांचे खरंच मनापासून आभार मानतो।